प्रोसेस झालेले आहेत, पोलीस व्हेरिफिकेशन झालं, डॉक्युमेंट झाले, मेडिकल झाले, आता नियुक्ती देणार आहेत. आणि हे का रिझल्ट रिवाईज करतायत? कुठलीही कोर्टची ऑर्डर नाही आहे, हा मोठा मराठ्यांवरती अन्याय आहे. दीड वर्षापासून आम्ही दिल्ली गुणवत्ता विद्यार्थ्यांना का डावललं जात आहे प्रत्येक वेळेस लिस्टमधून? तुम्हाला जर 48 वाला चालतंय तर मग 98 वाला का नाही? आणि आम्ही तर 186 मार्क पाडलेत, मग आमची काय चूक? आणि जाहिरातीप्रमाणे तुम्ही रिझल्ट लावता, नंतर तुम्ही फ्युचरिस्टिक जीआरला कन्सिडर करून तुम्ही कसं काय चेंज करू शकता? 2014 जीआर व्हॅलिड नाही हे तुम्ही कसं ठरवू शकता? काय कोणत्या बेसिसवर तुम्ही आज आमचा रिझल्ट रिवाईज केला आहे जो आता आला डिसेंबर 19 ला? आमची 14 अनुसार निवड झाली तो तुम्ही इनव्हॅलिड ठरवता, कोणत्या बेसिसवर ठरवता? मराठा आरक्षण नाही येतात तो जीआर लागू झाला, मराठा आरक्षण नाही ह्याच्यात लागू झाला, नंतर जर जीआर नाही लागू झाला तुम्ही प्री लावणार जीआर 14 अनुसार नियुक्तीच्या वेळी यांना 18 जीआर कसा आठवतो? नियुक्तीच्या वेळी 18 जीआर कसा आठवतो यांना? अजूनही मराठा समाजाला बाहेर जायचं असेल ना तर आज 10% जे आहे ना ते पण बाहेर फेकले जात आहे. सगळ्यांनी आजही पहा, आज आमची जी कंडिशन झाली ना उद्या तुमची किंवा तुमच्या पोराबाळ्यांचीही होईल. आज जर साथ नाही दिली तर आज आपण आहोत, आम्ही लढलोय शेवटपर्यंत, लाखोंनी निवेदन दिले, कोणीही उभं केलं नाही आम्हाला कोणत्याच डिपार्टमेंटला, प्रत्येकाने डावलून लावलं. आज सर्व मराठा समाजाने आमच्यासाठी एकत्र झालं पाहिजे. एवढ्या पोरांचं भविष्य चांगलीला लागलेलं आहे. फक्त आम्ही एवढे जण आहेत पण बाकीच्या पण गव्हर्नमेंटच्या एक्झाम आहेत. 300 मुलं अक्षरशः रोडवर आलेले, त्यांचं भविष्य पूर्ण टांगणीला लागलेलं आहे ह्या सरकारच्या अशा भोंगळ कारभारामुळे. आरक्षण पाहिजे, परत आम्हाला आरक्षण दिलं, कशासाठी दिलं? 33% आरक्षण. त्याच्यानंतर मराठ्यांसाठी आम्ही एवढा मोर्चा काढला, 35 वर्षापासून आम्ही लढतोय, त्याच्यानंतर आता त्यांनी आरक्षण दिलं आम्हाला? म्हणजे मराठ्याचं आरक्षण पण नको, समांतर आरक्षण नको. मग आम्ही मागायचं न्याय कोणाकडे मागायचं? 15% आम्ही निवेदन टोलवी केली जातीवादाखाली. निषेध असो, निषेध असो, निषेध, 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 निषेध. गेल्या 2 महिन्यापासून